1 नोव्हेंबर 2025 मानकापूर मराठी कन्नड शाळेत कर्नाटक राज्योत्सव आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला। मानकापूरचे ज्येष्ठ नागरिक धनंजय माळी यांच्या शुभ हस्ते भुवनेश्वरी मातेची प्रतिमा पूजनानं करण्यात आलं। यानंतर श्रीफळ वाढवून कन्नड गीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली। या कार्यक्रमामध्ये धनंजय माळी नाना यांनी कर्नाटक राज्याची स्थापना कशी झाली याची सविस्तर वृत्तांत सांगितला। यानंतर मानकापुरातून शोभायात्रेनं मिरवणूक काढण्यात आली। आजच्या कर्नाटक राज्य उत्सवाचे कन्नड आणि मराठी शाळेच्या शिक्षक वृंदांनी चांगल्या प्रकारे नेटकं नियोजन केलं होतं। शाळेचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर, कन्नड शाळेच्या मुख्याध्यापिका कौरव मॅडम तसेच दोन्ही शाळेच्या शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। आजच्या कर्नाटक राज्य उत्सव हा कार्यक्रम संपूर्ण कर्नाटकात तसेच निपाणी तालुक्यात आनंदाने साजरा करण्यात आला। मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जाधव।